ऊन कमी झालेलं, चालणं सुरू झालेलं, महालांचे अधिपती आहेत, पायी चालत आहेत, पंच पक्वान्नांचे भोग नाहीयेत, वनातली कंदमुळं आहेत, काही वेळा ती मिळत असतील, काही वेळा मिळत नसतील, चालत आहेत राम. रामजींच्या पाठीमागून जानकीजी, जानकींच्या पाठीमाग लक्ष्मणजी कसे चालत आहेत? गोस्वामीजी लिहितात, ब्रह्म जीव बीच माया जैसे. आध्यात्मिक विषय आहे, विश्लेषण जास्त नाही करणार. पुढे ब्रह्म चाललं आहे आणि पाठीमाग लक्ष्मण जीव स्वरूप आहे. आमच्यात आणि भगवंतात मध्ये असते माया. गोस्वामीजी इथं रूपक देतात, जानकीजी ब्रह्म आणि जीवाच्या मध्ये माया जशी चालते तशा चालत आहेत. प्रवास चालू आहे. जानकीजी पुढे चालले आहेत, जानकीजींच्या पुढे लक्ष्मणजी आहेत, लक्ष्मणजींच्या पुढे रामजी आहेत. प्रवास वाल्मिकीजींच्या आश्रमापर्यंत आला. वाल्मिकीजींना आनंद झाला. प्रत्यक्ष राम आश्रमी आले आहेत. वाल्मिकीजींनी स्वागत केलं, वाल्मिकीजींना अभिवादन केलं, तिघांनी चरण वंदना केली. वाल्मिकीजींनी प्रसन्न मनाने आशीर्वाद दिला असेल. काही अवकाश त्या ठिकाणी गेला. वाल्मिकीजींच्या आश्रमी एका दिवसाचा निवास घडला. दुसरा दिवस उजाडला. पुढे जाण्याचा विषय आला. पुढे जाण्याचा विषय आल्यानंतर मात्र जाताना रामजी वाल्मिकीजींना विचारतायत, महर्षी, स्वामी, बाबाजी, आता आम्हाला पुढे जायचंय, पण पुढे जाताना आपलं मार्गदर्शन आम्हाला घ्यावं वाटतं. हे ऋषीवर, काही वर्षांचा वनवास आम्हाला मिळालेला आहे. काही दिवसांसाठी आम्ही इथं राहावं असा विचार करतो आहोत. हे ऋषीवर, आम्हाला निवास करण्यासाठी एखादं स्थान आपण सुचवावं. आणि मंडळी, वाल्मिकीजी रामजींना म्हणतात, हे देवराया, तू नाही असं स्थान आहे, मी स्थान सुचवायचं तुला. जन हो तहते हो कहीं, तुम ही दिखाओ जन हो तहते हो कहीं, तुम ही दिखाओ सब कुछ पूछे भगवान, तुम्ही नाही अशी जागा आहे का हो? सर्वत्र तुम्ही आहात, कुठं नाही आहात तुम्ही, आणि तरी मला राहण्यासाठी जागा विचारता. एक शायर लिहितो, मस्जिद में शराब पीने दे गाजी मुझे, मस्जिद में शराब पीने दे गाजी मुझे, नहीं तो ऐसी जगह बता दे जहां खुदा नहीं है. अरे कुठं नाही आहे तो? जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र तो आहे, सगळीकडे आहे त्याचं अस्तित्व. रोमा रोमात तो आहे, कणा कणात तो आहे, क्षणा क्षणात तो आहे. तो नाही अशी जागा नाही. मी आता सांगितलं ना त्या ओळी, त्याचाही गैरअर्थ घेऊ नका, चांगला अर्थ घ्या. भगवंत सर्वत्र आहे. वाल्मिकीजी म्हणतायत, हे देवराया, तुम्ही मला स्थान विचारताय, अहो कुठं नाही तुम्ही, तरी सुद्धा जर तुम ही
दिखाओ जहाँ न हो तहाँ देखूं कहीं तुम ही दिखाओ पूछे हो मोरी रहो कहने पूछे हो मोरी की रहो कहने मैं पूछते सक जाओ पूछे हो मोरी की रहो कहने मैं पूछते सक जाओ तुम्हाला सांगताना मला संकोच वाटतो आहे हे देवा, तरी सुद्धा तुम्ही विचारताय म्हणून मी सांगतो. आणि वाल्मिकीजी 14 स्थान सांगतात. 14. हे देवराया, तुमचं रूप अंतःकरणात साठविण्यासाठी ज्याचे डोळे सदैव लालायित असतात त्यांच्या हृदयी आपण वास करावा. तुमचं नामस्मरण करण्यासाठी ज्याची जिव्हा सदैव अतूर असते त्याच्या अंतःकरणात आपण राहा. तुमची कथा ऐकण्यासाठी ज्याचे कान सदैव अतूर असतात त्यांच्या हृदयामध्ये आपण निवास करा. 14 स्थान आहेत. त्याच्यावरती एक स्वतंत्र कथा होईल. आणि शेवटी वाल्मिकीजी म्हणाले, हे देवराया, या अवताराचं कार्य म्हणून तुम्हाला जो निवास करायचा आहे त्या निवासासाठी मी ठिकाण सांगतो. चित्रकूट. रामराया, अत्रि आणि अनुसयाजींनी आपल्या तपोबलानं त्या ठिकाणी गंगा प्रकट केलेली आहे. मंदाकिनीच्या रूपानं ती गंगा त्या ठिकाणी आजही आहे. हे देवराया, तुम्हाला निवास करण्यासाठी त्याच्यापेक्षा सुंदर ठिकाण असणार नाही. वाल्मिकीजींनी सांगितलं. वाल्मिकीजींचा निरोप घेतला गेला. पुन्हा प्रवास सुरू झाला. पुढचा प्रवास राम चित्रकूटावरती आले. चित्रकूटावरती आले आणि मंडळी, मंदाकिनीला नमस्कार केला गेला असेल, भेट झाली असेल, मंदाकिनीच्या तीराची मंदाकिनीला सुद्धा आनंद झाला असेल. योग्य जागा निवडली गेली. प्रसन्न असा परिसर होता. लक्ष्मणजींनी त्या ठिकाणी पर्णकुटी बांधली. सुंदर अशी एक पर्णकुटी, दुसरी लहानशी बांधली स्वतःसाठी. लक्ष्मणजींनी पर्णकुटी बांधली आणि रामजींचा चित्रकुटी निवास होऊ लागला. अनेक ऋषी मुनींना कळलं राम या ठिकाणी निवासाकरिता आले आहेत. ऋषी मुनींना आनंद झाला. दूर असणारे काही ऋषी मुनी राम आले आहेत म्हणून या मंदाकिनीच्या परिसरात चित्रकूटाच्या भोवताली आपल्या पर्णकुट्या तिथं निर्माण करून राहू लागले. रोज रामजींकडे ऋषी मुनी येऊ लागले. रोज सर्वसामान्य माणसं ती सुद्धा रामजींना भेटायला येऊ लागली. रामजींची दिनचर्या सुरू झाली बघा. देव सुद्धा भेटायला येत असतील. रामजी सर्वांना भेटत होते. देवतांना नमस्कार केला जात होता. सर्वसामान्य माणूसाला रामजी त्याला आलिंगन देत होते. आणि ऋषी मुनी आले, संत साधू आले. रामजी त्यांना दंडवत प्रणाम करत होते. एक एक दिवस चित्रकूटावरचा मागे पडू लागला आणि गोस्वामीजी आपली रामकथा घेऊन जातात. पुन्हा एकदा एका वेगळ्या प्रसंगात